हाय फ्रेंड्स, वेलकम बॅक टू आवर यूट्यूब चॅनल। तर फ्रेंड्स, आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत अगदी घरच्या घरी पारंपरिक पद्धतीने रवाळ आणि दाणेदार साजूक तूप कसं बनवायचं। तर फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये अगदी विरजण लावण्यापासून ते तूप कढवण्यापर्यंत मी फक्त एकाच भांड्याचा वापर केलेला आहे। खूप जणांचा असा समज असतो की तूप बनवण्यासाठी खूप भांडी घाण करावी लागतात, त्याचबरोबर हात सुद्धा चोपडी होतात, भांडी सुद्धा चोपडी होतात। परंतु हा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत पाहिला तर अगदी कोणीही सहज तूप बनवेल इतका सिंपल आणि सोपी प्रोसेस आहे। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया। तर फ्रेंड्स, या ठिकाणी मी घेतलेली आहे माझी 8 ते 10 दिवसाचं विरजण। विरजण म्हणजे काय, तर या ठिकाणी एका भांड्यामध्ये 1 चमचा ते 1.5 चमचा दही घालायचा आहे आणि दररोजच्या दररोज आपली दुधावरची साय यामध्ये मिक्स करत जायचं आहे आणि हे पातेलं आपल्याला फ्रीज मध्ये ठेवायचं आहे। तर याला म्हणतात विरजण। तर हे विरजण माझं 10 दिवसाचं आहे। तर यासाठी तुम्ही बघू शकता मी एक छान असं पातेलं घेतलेलं आहे। ज्या पातेल्यामध्ये आपल्याला तूप कढवायचं आहे ते जाड बुडाचं मी पातेलं घेतलेलं आहे आणि त्याच पातेल्यामध्ये मी विरजण सध्या लावत आहे। त्यानंतर घेतलेला आहे मी एक स्टँड, ज्यामध्ये मी हे पातेलं ठेवणार आहे, ज्यामुळे आपण मिक्स करत असताना हे पातेलं हलणार नाही आणि आपल्याला व्यवस्थित छान असं रवीने घुसळता येईल। आता आपल्याला घ्यायची आहे रवी। तर रवी ही तुम्ही लाकडाची घेऊ शकता, परंतु माझ्याकडे लाकडाची नाहीये आणि लाकडाची रवी ही सगळ्यांकडेच अवेलेबल असते असं नाहीये, म्हणून हे जी रवी आहे ही सगळ्यांकडेच असते, त्यामुळे मी ही रवी घेतलेली आहे। आणि सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला हे जे विरजण आहे हे छान आपल्याला क्रीमी टेक्स्चर होईल इथपर्यंत आपल्याला फेटून घ्यायचं आहे 2 ते 3 मिनिटं। त्यानंतर यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे पाणी। तर पाणी मिक्स करत असताना आपल्याला वातावरणाचा किंवा आपल्याला टेम्परेचरचा अंदाज घ्यायचा आहे। म्हणजेच आता पावसाळा आहे आणि थोडी थंडी सध्या आहे, त्यामुळे मी कोमट पाणी यूज केलेलं आहे। जर उन्हाळा असेल, जर उन्हाळ्यामध्ये तुम्ही हे तूप बनवत असाल तर यामध्ये तुम्ही बर्फाचं पाणी किंवा गार फ्रीज मधलं पाणी, थंड पाणी घेतलं तरी पण चालेल। तर तुम्ही इथे बघू शकता मी पाणी टाकून एक 10 मिनिटं मस्त असं फिरवून घेतलेलं आहे, घुसळून घेतलेलं आहे रवीने। आणि 10 मिनिटाच्या नंतर तुम्ही इथे बघू शकताल मस्त असं आपले लोण्याचे गोळे वरती यायला सुरुवात झालेली आहे। परंतु हे आपल्याला आत्ताच नाही बनवायचं आहे, आणखीन याला एक 5 ते 7 मिनिटं परत एकदा छान असं घुसळून घ्यायचंय, म्हणजे हे जे वरती गोळे आलेले आहेत लोण्याचे हे पूर्णपणे एकत्र एकजीव होतील। तर फ्रेंड्स, या ठिकाणी मी परत एकदा 5 ते 7 मिनिटं छान असं रवीने घुसळून घेतलेलं आहे आणि आपलं पूर्णपणे जे लोणी आहे ते वरती आलेलं आहे। आता आपल्याला हाताच्या साहाय्याने, म्हणजे जो आपला हात आहे तो कोमट पाण्यामध्ये बुडवायचा, म्हणजेच आपल्या हाताला लोणी चिकटणार नाही आणि हात सुद्धा चोपडे होणार नाहीत। त्यानंतर हे हाताच्या साहाय्याने हे लोणी आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजेच प्रेस करून सगळे लोण्याचे जे खडे आहेत हे आपल्याला एका जाग्यावरती करून घ्यायचे आहेत, म्हणजेच एक मोठा आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे। तर तुम्ही इथे बघू शकता मी छान असा एक मस्त असा लोण्याचा गोळा करून घेतलेला आहे आणि राहिलेले जे गोळे आहेत लोण्याचे ते सध्या आपल्याला काढून घ्यायचे आहेत। आणि जे राहिलेलं आहे ते आहे आपलं ताक। ह्या ताकाची तुम्ही कढी बनवू शकता किंवा हे ताक तुम्ही नुसतं पिऊ सुद्धा शकतात। तर हे आहे आपलं तयार झालेलं लोणी, म्हणजेच आपल्या विरजणापासून आपण लोणी तयार करून घेतलेलं आहे। आता हे लोणी आपल्याला परत एकदा स्वच्छ पाणी टाकून परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजेच ह्याच्यामध्ये जो ताकाचा अंश शिल्लक राहिलेला असतो तो सध्या आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि अगदी आपल्याला प्लेन आपल्याला जे लोणी असतं ते काढून घ्यायचं आहे। आता जोपर्यंत ह्याच्यामध्ये पांढरं पाणी निघतंय तोपर्यंत याला पाणी टाकून छान असं रवीने घुसळून घ्यायचे किंवा मिक्स करून घ्यायचे, म्हणजेच आपलं जे लोणी आहे ते तयार होतं आणि ह्याच्यामध्ये पाण्याचा आणि ताकाचा अजिबात अंश ठेवायचा नाहीये। अगदी 2 ते 3 मिनिटं तुम्ही मिक्स केलं तरी सध्या जे पांढरं पाणी आहे ते निघून जातं। त्यानंतर आपलं जे प्युअर लोणी आहे ते तयार होतं आणि त्याच पातेल्यामध्ये, ज्या पातेल्यामध्ये मी विरजण लावलं होतं त्याच पातेल्यामध्ये मी हे लोणी टाकलेलं आहे आणि याला मंद गॅसवरती छान असं वितळून घ्यायचंय। जे लोण्याचे गोळे आहेत हे आपल्याला चमच्याच्या साहाय्याने पूर्णपणे वितळून घ्यायचे आहेत। त्यानंतर सेकंड स्टेपला तुम्ही बघू शकताय थोडीशी क्वांटिटी कमी झालेली दिसते आणि जे पातळ मिश्रण होतं ते थोडंसं घट्ट पण झालेलं आहे। आता फायनल प्रोसेस मध्ये आपल्याला तूप बनवायला घ्यायचं आहे आणि तुम्ही ते बघू शकताय तूप अगदी बनवायला सुरुवात पण झालेली आहे।
म्हणजेच वरती असं तुपाचा थर सध्या दिसत आहे. आणि जे पांढरे पांढरे जे गोळे आहेत ते सध्या आपल्याला यामध्येच मिक्स करून घ्यायचे आहेत आणि अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये आपलं तूप बनवून तयार होतं. फक्त गॅसची फ्लेम आपल्याला वाढवायची नाहीये, कमी गॅसवरती आपल्याला हे तूप बनवायचं आहे. तर पूर्ण तूप बनवेपर्यंत 10 ते 15 मिनिट किंवा जास्तीत जास्त 20 मिनिटाचा टाइम लागतो आणि ह्या 20 मिनिटांमध्ये आपलं जे तूप आहे ते पूर्णपणे बनून तयार झालेलं आहे. तिथे तुम्ही बघू शकताय जे व्हाईट कलरचे जे दाणे आहेत ते सध्या आपले यामध्ये मिक्स झालेले आहेत आणि पूर्णपणे ते विरघळून गेलेले आहेत. तर आपलं तूप पूर्णपणे कडून झालेलं आहे. तर रूम टेम्परेचरवरती थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर एका गाळणीच्या साहाय्याने आपण एका डब्यामध्ये किंवा एका काचेच्या कंटेनरमध्ये हे तूप आपल्याला भरून घ्यायचं आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी माझं पूर्ण तूप असं यामध्ये काढून घेत आहे आणि एका चमच्याच्या साहाय्याने राहिलेलं सगळं तूप आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये तुम्ही खाऊचं पान, लवंगा, वेलची किंवा तुळशीचं पान सुद्धा टाकू शकता. यामुळे तुमच्या तुपाला वास येणार नाही आणि अगदीच आपलं साजूक तूप बनून तयार झालेलं आहे. तर फ्रेंड्स, हे तूप थंड झाल्याच्या नंतर तुम्ही ते बघू शकता अशा पद्धतीचं झालेलं आहे. कलर सध्या मस्त आलेला आहे आणि तूप सध्या मस्त रवाळ आणि दाणेदार झालेला आहे. टेस्ट तर अप्रतिम असणारच आहे. स्मेल सध्या मस्त आहे. तर खूप साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत आणि एकदम सोप्या आणि सिंपल पद्धतीमध्ये मी ही तुम्हाला रेसिपी शेअर केलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू फॉर वॉचिंग.